नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं ई स्टडी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। मित्रांनो, आताची महत्त्वाची न्यूज आहे। आणखी 2 जिल्ह्याची जी मैदानी चाचणी चालू आहे मित्रांनो, त्या महत्त्वाच्या 2 जिल्ह्याची मैदानी चाचणीची गुणांची यादी जी आहे जाहीर करण्यात आली आहे। यामध्ये तुम्हाला कशा स्वरूपात मार्क पडलेत मित्रांनो, कोणत्या गटाला जास्त मार्क पडलेत आणि कोणत्या गटामुळे मैदानी चाचणीमध्ये फेल देखील मुलं झाले आहेत मित्रांनो, ही संपूर्ण यादी आपण व्यवस्थित पाहणार आहोत, ज्यामुळे पुढील मैदानी चाचणीसाठी तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे। तर चला तर मग सुरुवात करूया। तर पहिला महत्त्वाचा जिल्हा आहे मित्रांनो नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2021। यामध्ये पाहू शकता 4/1/2023 रोजी जी मैदानी चाचणी झाली आहे त्या गुणांची यादी जाहीर करण्यात आली आणि या बाबतीत उमेदवारांना आपले गुण तपासायचे आहेत आणि या बाबतीत काही तुम्हाला आक्षेप असल्यास तुम्हाला sp.nagpur.r महापोलीस.gov.in या ईमेल आयडीवर अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहितीचा आक्षेप देखील तुम्हाला नोंदवता येणार आहेत। तर पाहू शकता मित्रांनो आता कशा प्रकारे मुलांना मार्क पडलेले आहेत। तर मित्रांनो यामध्ये संपूर्ण लिस्ट दिलेली आहे। यामध्ये पाहू शकता जे तुमचा यामध्ये सिरियल नंबर, त्यानंतर डिटेल्स, तुमचं जे चेस्ट नंबर आहे ते देखील दिलेलं आहे, तुमचं नाव आणि 1600-800 मार्क, 1600 मीटर आणि 800 मीटर मार्कमध्ये जे तुमची रनिंग आहे मित्रांनो, 1600 मीटर मुलांसाठी आणि 800 मीटर जे महिलांसाठी आहे ते मार्क देखील तुम्हाला दिले आहे। त्यानंतर 100 मार्क, 100 मीटरमध्ये जे मार्क पडलेत आणि मार्क कशा प्रकारे पडलेले आहे ते सर्व तुम्हाला यादीत दिलेले आहे। तर पाहू शकता मित्रांनो जे पहिल्या मित्र आहे 1600 मीटरमध्ये 5 मार्क आहे, त्यानंतर 0 आणि 2 आणि रिझल्ट आहे मित्रांनो जे फेल यादीमध्ये आलेला आहे। त्यानंतर पाहू शकता 1600 मीटरमध्ये 12 मार्क, 10 मार्क आणि 12 आणि 34 मार्क देखील मुलांना पडलेले आहेत। त्यानंतर 30 मार्क, 34 मार्क, 5 मार्क देखील मुलांना पडलेले आहेत। अशा प्रकारे मुलांची संपूर्ण यादी जाहीर करण्यात आली। यामध्ये 11, 27, 27, 20, 26 अशा प्रकारे देखील मुलांना मार्क पडलेले आहेत। तर मित्रांनो अशी संपूर्ण लिस्ट आहे जी नागपूर ग्रामीणची लिस्ट आहे। अशा प्रकारे जे एकूण विद्यार्थी आहेत नागपूर ग्रामीणमध्ये, तर पाहू शकता मित्रांनो संपूर्ण 663 जे विद्यार्थी आहेत अशा लोकांनी मैदानी चाचणी दिलेली आहे। यामध्ये 11, 9 आणि 38 देखील मार्क मुलांना पडलेले आहेत। अशा प्रकारे संपूर्ण जी लिस्ट होती ती नागपूर ग्रामीणची होती। त्यानंतर 42 मार्क देखील पाहू शकता मित्रांनो, 42 मार्काचा देखील तुम्हाला कॅन्डिडेट मिळणार आहे। त्यानंतर पुढचा जे महत्त्वाचा जिल्हा आहे मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये पाहू शकता पोलीस रिक्रुटमेंट तुमची जे मैदानी चाचणी झाली होती 4/1/2023 मैदानी चाचणी झाली होती। त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे मित्रांनो, नाव देखील दिलं आहे, चेस्ट क्रमांक आणि रिझर्वेशन कास्ट आहे, सर्व तुम्हाला माहिती व्यवस्थितरित्या दिलेली आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे दोन्ही जिल्ह्यांची जी PDF आहे ते आपल्या टेलिग्रामला मिळणार आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलचं नाव ई स्टडी मराठी सर्च देखील करून तुम्ही टेलिग्राम जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये सर्व महत्त्वाच्या माहिती, महत्त्वाच्या नोट्स देखील आपल्या टेलिग्रामला तुम्हाला मिळत असतात। तर पाहू शकता मित्रांनो ही संपूर्ण लिस्ट आहे सातारा जिल्ह्याची। यामध्ये तुम्हाला संपूर्ण लिस्ट देखील दिली आहे। यामध्ये 43 मार्क, 27 मार्क, 18, 34 मार्क अशा स्वरूपात देखील मार्क मुलांना पडलेले आहेत। मित्रांनो या लिस्टमध्ये कशा स्वरूपात मुलांना मार्क पडतात, कोणत्या गटाला किती मार्क पडतात, यावरून जे आगामी पोलीस भरती तुमची होणार आहे मित्रांनो, जी पोलीस भरतीसाठी तुमची मैदानी चाचणी ज्या मुलांची राहिली आहे त्या मुलांना नक्कीच फायदा होईल, ज्यामुळे एक समजणार आहे कोणत्या गटाला कशा स्वरूपात तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत, ज्यामुळे तुमचं पास या यादीमध्ये नाव येणार आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचा हा व्हिडिओ होता। जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो।